अगदी झटपट बोरं होतात. जोक मारा जोक. मग हे बोरं म्हणजे एक प्रकारचा खेळच झालाय लहान मुलांचा, चेंडू सारखा. बरोबर, चेंडू सारखा. हा. नमस्ते. नमस्ते, माझं नाव ज्योती दिलीप देवरुखकर. मी आता कोकणाची बोरं बनवणार आहे. साध्या सोप्या पद्धतीत. 4 चमचे तीळ आहेत, पाव किलो गुळ आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आहे आणि 2 कप मोठे तांदळाचं पीठ आहे. हा 1 ग्लास झाला पाणी. ग्लास पण मोठा आहे. हो, हायटेड आहे. मग आमच्या सारखं जायचं हायटेड. आणि हे असं 1.5 ग्लास मी पाणी घातलं त्याच्यात. चांगलं आहे, तुमच्याकडे 2 अँगल मिळतात मला कॅमेऱ्याचे, इकडून तिकडून. एक खिडकी आहे ना आपल्या किचन जवळ. हां. चम्मच मीठ साखर घातली. हे पाणी उकळायला पाहिजे. आता याच्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलंय, मग ते थोडंसं गव्हाचं पीठ कशाला घेतलंय? ते कसं आहे ना, तांदळाचे नुसते केले ना मग ते लय कडक होतात आणि गव्हाचं घातलं ना थोडंसं मग त्याचा नरमापणा येतो. आणि मी याच्यामध्ये थोडी मिठाई घालणार आहे. मिठाई? मिठाई नाही घालणार. मिठाई कशी घालणार याच्यात? हे तुम्ही तांदळाचे बोरे फर्स्ट टाइम कधी बनवले होते? पहिल्यांदाच माझ्या आईने केली होती. म्हणजे हे बोरं म्हणजे एक प्रकारचा खेळच झालाय लहान मुलांचा, चेंडू सारखा. बरोबर, चेंडू सारखा. हा. मग आजीची बोरं खूप आवडतात. मग तिला म्हणलं आजी बनवणार. मग ती बनवायला बसली ना तर साधी सोपं असं पीठ आपण म्हणतो असं मळायचं भाकरीसारखं आणि ते गोल बॉल बनवून ठेवणार. मग त्यात आम्ही सगळी भावंड गेलो होतो ना, मग ते सगळे 5 मिनिटात बोरं झाली होती. आणि गुळ असाच पण घालतात, पण गायला गुळ जास्त याच्यात विरघळत नाही. बरोबर, खडे राहतात. म्हणून हा असा करून घेतला ना का म्हणजे पिठात एक जीव होऊन जातो आणि गोडवा पण कायमचा राहतो. आता मी हे पाणी आहे ना ह्याच्यावर ओतणार आहे. नाही, बोरं खाऊन पोरं होतात असं म्हणतात. असं आहे का? आता मी ते पण ह्याच्यात असेच घालून घेणार आहे म्हणजे सगळं मिक्स होऊन जातील व्यवस्थित. आता ना गरम जेवढं मी घेतलं होतं ना पाणी ते मी वापरून झालं याच्यात. आता मला थोडं थंड पाणी लागेल. म्हणजे जेवढं आता पीठ आपण कसं मळतो ना भाकरीला साधं एकदम आपलं नॉर्मल पाणी. हो. हे आता मला थोडं एवढे लागेल. ते कसं आपण चपातीचा गोळा करतो ना तसं आपल्याला मळून घ्यायचं आहे. ती बोरं आहेत ना छोटीच पाहिजे, कारण मोठी केलीत ना मग त्यांना शिजायला पण खूप वेळ लागतो आणि मग ते एकदम कडक होऊन जातात. छोटे केलीत ना मग तसं तळायलाही बरे पडतात आणि मग खायला खुसखुशीत लागतात. दाखवा कोणाचे गोल येत नाही, दाखवा बघू कोण चुकते. जे मोठे का होतात ते लाडू मोठे होतात. सोनू बारीक कर म्हणजे कसं होतील, पटकन होतील त्या. आता माझं तेल तापलेलं आहे. आता मी याच्यात टाकतो सगळं. मोठे नका करू, छोटे छोटे करा. आता एकदाच मी असाच विषय मांडला होता आजीजवळ आमच्या. का करायचं असं कमी? असं म्हणते एवढी पोरं आहेत ना मग त्याला पुरणार नाहीत ना. इकडे बोरं मग मी ताटात मोठे कोणाचे आहेत? झाली. आणि मला पीठ कसं लागतं एकदम सुकच लागतं, नाही तर मध्ये चिकट झालं मग एकामेकाला चिटकून जातात. आता ही माझी बोरं होत आले, फक्त 2 मिनिटं पाहिजे ना अजून. असं व्यवस्थित आहे ना. ह्याच्यापेक्षा दाट करायचं असेल ना मग ती मी कडक होतं, मग ती चावायला येते. आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाला ठीक आहे. कोणत्यासारख्या? आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाने बोरं अशी एवढ्या मग ह्या बोराला ना आता हे क्रॅक आलेत ना, पण हे चांगलं आहे. हे आले म्हणजे आतून बाहेर बोरं चांगली व्यवस्थित शिजलीत ती आता. आणि बोरं झाली आता. हे चांगलं आहे मी इकडून शूट करायला, म्हणजे शूटिंगचं काम इकडून खूप सोपं होईल. 2 कॅमेरा लावायची गरज नाही. तर आपल्या घरी इकडे लावा तिकडे लावा. तुम्ही पण अशी गिरती करून घ्यायची एक है ना. म्हणजे सामनेवाला पण समजतं लगेच. कोण आले गेले जायला जास्त त्रास पडत नाही. लगेच समजतं का समोरचं? ही खिडकी घेऊन जाऊ का तुमची? हो जावा. चालेल.
ही आपली सेकंड बॅच आहे ना. फर्स्ट बॅच, सेकंड बॅच आणि त्याला अजून एक बॅच लागेल. थर्ड बॅचमध्ये होती ना. चालेल त्याच्यात पण मग जाऊ द्या. टाकले जरा ढवळून घ्यायची. हो टाकलं आता कधी खाली बसतात ना मग चिटकून जातात. टेस्ट करा बरं. गरम आहे ना. हो मग गरम गरम बाहेर ठेवू. गरम आहे. ते पोरं रेडी आहेत. रेडी आहेत ना. टेस्ट करूया. आवाज येणारच असा. हो खडखडीत आवाज येतो त्याचा. सर्वात इम्पॉर्टंट आहे ते क्रंची किती त्यांनी चावण्यासारखे आहेत काय. चाव. चला तुम्ही पण टेस्ट करा. पहिली सांगा टेस्ट करून कशी झाली. हा शॉट जास्त फेमस होईल. एकदम छान झाले. गोड पण बरोबर आहे. हा ना. असं झालं. एकदम मस्त झालेत. तू पण एक खा. साधी सिंपल सोपी पद्धत. ना टाइम वेस्ट घालवायला ना काय घालायचं. पण मला झालं केलं खाल्लं. त्याने बोरं बनवले. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त त्यांच्या व्हिडिओला लाईक करा.